चालू आहे. गावाला नमस्कार. मी आता असे तो भिवंडीमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जो मंदिर बांधला थंय असे आणि ह्या मंदिर बघू आम्ही खास मुंबईवरनं येलो, गोरेगाववरनं. माझे मित्र ते कांदिवलीवरनं येतात आणि बघण्यासारख्या इतक्या भारी आहे ना की प्रत्येक एक क्षण त्यांच्याने सर फ्रेममध्ये लायलेलो असा. आणि ह्या लहान पोरांसाठी खूप महत्त्वाचा असा, कारण या गरजेचा आजच्या आजच्या पोरांना समजण्यासाठी या खूप महत्त्वाचा असा. प्रत्येक फोटोच्या खाली त्यांनी माहिती लिहिलेली असा. माहिती असा ती मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेत असा. आणि ह्या म्हाका तर असं वाटतं की शाळेतली आपली जी लहान पोरं असत त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट, जर कधी त्यांची ट्रीप उभी येईली तर एक नंबर आहे. त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असा. आणि मंदिर आपला जा असा त्याचं काम जा केल्याने ना उत्कृष्ट, म्हणजे त्याला तोडच नाही असा. इतक्या भारी मंदिर केल्याने जबरदस्त. कधी जर तुमचं वाटलं तर येऊन नक्की भेट द्या आणि एकदा तुम्ही ॲटमॉस्फिअर बघा, या वातावरण कसं आता बघा. धन्यवाद.